वाजी फोर्चून सोयाबीनाचे रांदे करता हांग सोयाबीनस ते उदकांत घालून शिजोवन अशीच जाता मागीर एक बटाटो 2 टोमॅटो ते शिजत दवरला आतां हांगा पियाव लसूण तरणी मिरसांग आनी 2 काजू बी आनी वो शिजयले टोमॅटा साली काडून तांतू घालून वाटिता पियाव भाजिलो लसूण मागीर टोमॅटो 2 काजू बी घालून वाटला हांवें आतां तेल आनी तूप घालून केला तांचे 2 जिरी घालता तेजपत्ता घालता आतां वाटील पेस्ट आमकां घालता मग भाजून येवका तेल सोडता ताका हांताव 2 चमचे कोथंबरी पिठी अर्ध चमचे जिऱ्या पिठी 1 स्पून हळदी पिठी 1 स्पून मिरसांगे पिठी थ्री 4 स्पून मालवाडी मसाला सकट घालून ते तेल सोड ते हांवें भाजून घेता मग तेल सोडता ताका पयशे सोडून घेतले मागीर शिजयलेले बटाटो मागीर सोयाबीन पुराय घालची तांकां भितर मीठ घालता सोयाबीन घालता बटर घालता फ्रेश क्रीम घालता तरणी मिरसांग बाक करून घालली आता नशी करून घाल का कसुरी मेथी घाल सोयाबीन आणि बटाट घालून लबाबदार रेडी जाला रुमाली रोटी उठू खाल्यारी परफेक्ट कॉम्बिनेशन तुम्ही वे ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून खंडित सांगायची डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल थँक्यू श्योर तुम्ही पूरा जन अमेझॉन यूज करतांची आमगे डिस्क्रिप्शन लिंक अंतू ಸ್ವಲ್ಪ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸಾचे लिंक्स दिला तुम्ही ते लिंक्स प्रेस करून प्रोडक्ट्स परचेस कोर येतं डिस्काउंटेड रेट्स अंतू तुमकां चड डिटेल्स जाव का म्हणजे डिस्क्रिप्शन अंतू चेक करायची आणि त्या लिंक्स प्रेस करून खंडित परचेस करायची सो दॅट इट कॅन सपोर्ट आवर चॅनल